नमस्कार. सालीज रेसिपीजमध्ये आज आपण बनवणार आहोत मस्त चमचमीत असं सुक्कं चिकन. हे सुक्कं चिकन बनवण्यासाठी यामध्ये पाण्याचा वापर अजिबात केलेला नाही आहे. मस्त झणझणीत चमचमीत असं सुक्कं चिकन बनवून तयार आहे. त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते पाहूयात. अर्धा किलो चिकन 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेतलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे हळद आणि मीठ. तर इथे मी पाव चमचा हळद घातली आहे आणि 1 चमचा मीठ घालायचं आहे. आता आपण हळद आणि मीठ चिकनला व्यवस्थित लावून घेऊयात, एकजीव करून घेऊयात. इथे मी चिकनच्या मध्यम अशा फोडी करून घेतलेल्या आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही चिकनचे पीस छोटे किंवा मोठे ठेवू शकता. तुम्ही पाहू शकता हळद आणि मीठ चिकनला व्यवस्थित लावून झालेलं आहे. आता आपण हे चिकन 15 मिनिटांसाठी मॅरिनेट करायला ठेवूयात. चिकन मॅरिनेट होतंय तोपर्यंत आपण वाटण बनवून घेऊयात. तर त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते पाहूयात. वाटण बनवण्यासाठी पाव वाटी किसलेलं खोबरं घेतलं आहे. 1 मीडियम साईजचा कांदा घेतला आहे, त्याचे पातळ उभे असे काप करून घेतले आहेत. 20 ते 25 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. 1 इंच आलं घेतलं आहे. 1 मीडियम साईजचा टोमॅटो घेतला आहे, त्याचे उभे पातळ असे काप करून घेतले आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. सगळ्यात आधी आपण कढईमध्ये खोबरं भाजून घेऊयात. खोबरं भाजताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि संपूर्ण खोबरं भाजून घ्यायचे. खोबरं आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत छान असं भाजून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता खोबऱ्याचा रंग चेंज झाला आहे. अजून 2-3 मिनटं आपण हे खोबरं छान भाजून घेऊयात. वाटण छान भाजलेलं असेल ना तर कोणताही पदार्थ असो त्याची टेस्ट अप्रतिमच लागते. तुम्ही पाहू शकता खोबरं छान भाजून झालं आहे. आता आपण हे खोबरं काढून घेऊयात आणि यामध्येच बाकीचे साहित्य भाजून घेऊयात. कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल घालून घेतले आहे. आता यामध्ये आपण सगळ्यात आधी आलं आणि लसूण भाजून घेऊयात. आलं आणि लसूण तेलात छान परतली की त्याची टेस्ट अजूनच छान येते. 2-3 मिनटं आलं लसूण छान परतून घेतलं की त्यामध्ये आपण घालायचं आहे उभा बारीक चिरलेला कांदा. कांदासुद्धा आपल्याला गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा परततानासुद्धा गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आहे आणि कांदा परतून घ्यायचा आहे. जर गॅसची फ्लेम मोठी ठेवली आणि कांदा करपला तर वाटणाची चव बिघडेल आणि चिकन अजिबात टेस्टी लागणार नाही. साधारण 5-7 मिनटं झालेली आहेत आणि तुम्ही पाहू शकता कांद्याचा हलकासा रंग चेंज झालेला आहे. आता आपण यामध्ये घालूयात टोमॅटो. तर इथे आपल्याला टोमॅटोसुद्धा कांद्यासोबत 2-3 मिनटं परतून घ्यायचा आहे. टोमॅटो असा कांद्यासोबत 2-3 मिनटं परतला की त्याचा जो कच्चापणा असतो त्याचबरोबर आंबटपणा असतो तो कमी व्हायला मदत होते. साधारण 5-7 मिनटातच कांदा छान भाजून झालेला आहे. इतपतच आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. आता आपल्याला यामध्ये खोबरं ॲड करायचं आहे आणि हे सर्व वाटण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. सोबतच यामध्ये कोथिंबीर घालूयात आणि कोथिंबीरसुद्धा या वाटणामध्ये 2-3 मिनटं परतून घेऊयात. आता हे सर्व साहित्य थंड करायचं आहे आणि मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. साधारण 15 ते 20 मिनटं झालेली आहेत आणि चिकन मस्त मॅरिनेट झालेलं आहे. आता आपण चिकन शिजवून घेऊयात. तर इथे मी एका भांड्यामध्ये 3 ते 4 चमचे तेल गरम करून घेतलं आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे कांदा. तर इथे मी घेतलेला आहे 1 मीडियम साईजचा कांदा बारीक कट करून घेतला आहे. कांदा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. कांदा छान 2-3 मिनटं परतून घेतलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे मॅरिनेट करून घेतलेलं चिकन. हे चिकन आपल्याला कांद्यासोबत छान परतून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे आणि चिकन आपल्याला 2 ते 3 मिनटं मोठ्या फ्लेमवरच कांद्यासोबत परतून घ्यायचं आहे. चिकन छान एकजीव करून झालेलं आहे. आता यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि झाकणावर पाणी घालायचं आहे. चिकनमध्ये भरपूर प्रमाणात पाणी असतं, त्यामुळे चिकनमध्ये पाणी न घालता आज आपण चिकन बनवणार आहोत. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून चिकन आपण 15 ते 20 मिनटं शिजवून घेणार आहोत. 15 ते 20 मिनटं झालेली आहेत. आता आपण चेक करूयात. तुम्ही पाहू शकता चिकनला भरपूर असं पाणी सुटलेलं आहे. आता आपण चिकन शिजलं की नाही ते चेक करूयात. चिकन आपल्याला 90 ते 95% शिजवून घ्यायचं आहे.
तर तुम्ही पाहू शकता चिकन परफेक्ट असं शिजलेलं आहे. आता आपण हे चिकन फोडणीला देऊयात. आता आपण चिकन सुक्कं बनवायला घेऊयात. तर इथे मी 3 ते 4 चमचे तेल गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये 2 ते 3 तमालपत्र घालून घेतले आहेत. त्याचसोबत एक कांदा बारीक कापून घेतला आहे, तोसुद्धा घालून घेतला आहे. आता कांदा आपल्याला थोडासा रंग बदलेस्तोवर परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाला आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे 2 चमचे मालवणी लाल तिखट मसाला. तर इथे मी घरगुती मालवणी मसाला वापरला आहे. तुम्ही साठवणीतला कोणताही लाल तिखट मसाला वापरू शकता. तुमच्या आवडीनुसार तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. असा तेलावरती मसाला 2-3 मिनटं परतला की त्याचा खूप छान तवंग येतो. मसाला 2-3 मिनटं परतून झालं आहे. आता आपण जे वाटण बनवून घेतलं होतं ते यामध्ये घालून घेऊयात. आता आपल्याला हे वाटण तेलामध्ये छान व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता वाटण तेलामध्ये छान एकजीव करून झालेलं आहे. आता आपण हे वाटण 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत यामधून तेल सुटत नाही तोपर्यंत हे वाटण छान असं परतून घ्यायचं आहे. सतत हलवत वाटण छान परतून झालं आहे आणि वाटणातून तेलसुद्धा सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण शिजवलेलं चिकन घालून घेऊया. आता हे चिकन आपल्याला या वाटणामध्ये व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे, छान परतून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता यामध्ये आपण अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही आहे, तरीसुद्धा यामध्ये भरपूर पाणी आहे. तुम्ही पाहू शकता चिकन व्यवस्थित एकजीव करून झालेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे चवीपुरतं मीठ. तर मीठ घालताना लक्षात ठेवायचं की आपण चिकन मॅरिनेट करताना मीठ घातलं होतं, तर त्याचा अंदाज घेऊन मीठ घालायचं आहे. आता आपण पुन्हा हे चिकन व्यवस्थित एकजीव करून घेऊयात. मीठ घालून चिकन व्यवस्थित एकजीव करून झालेलं आहे. आता यावर झाकण ठेवूयात आणि गॅसची फ्लेम मीडियम करून हे चिकन आपण 10 मिनटं शिजवून घेऊयात. 10 मिनटं झाली आहेत. आता आपण झाकण काढूयात. वाव, मस्तच. तुम्ही पाहू शकता चिकनला मस्त तवंग सुटलेला आहे. आता यावर आपण कोथिंबीर घालूयात आणि हे चिकन पुन्हा व्यवस्थित एकजीव करून घेऊयात. पाण्याचा अजिबात वापर न करता हे सुकं चिकन बनवून तयार आहे. हे सुकं चिकन आपण गरमागरम सर्व करूयात. हे सुकं चिकन तुम्ही भाकरी, चपाती किंवा आंबोळीसोबत खाऊ शकता. मस्त गरमागरम भात, सुकं चिकन, तांबडा रस्सा, आंबोळी, कांदा, लिंबू आणि मन तृप्त करणारी अशी सोलकढी. तुम्हाला आजची ही चिकन सुक्याची रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा झणझणीत आणि चमचमीत रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा आणि खुश राहा.